बाळाची ढेकर का काढावी, केव्हा काढावी, कशी काढावी, ढेकर न काढल्यास होणाऱ्या समस्या कोणत्या याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि प्रश्न असल्यास आपण कमेंट्स करू शकता। ढेकर काढणे बाळासाठी महत्त्वाचे का आहे, तर पोटामध्ये अडकलेले हवेचे बुडबुडे काढण्यासाठी बाळाला मदत हवी असते। नवजात शिशुला ढेकर काढताना ते का महत्त्वाचं आहे हे समजून घेतलं पाहिजे। ढेकर म्हणजे काय? पचन संस्थेत अडकलेला वायू तोंडातून मुक्त करणे होय। बाळाच्या पोटात वायू अडकून राहिल्यामुळे बऱ्याच वेळा बाळाला पोटाचा त्रास होतो। हा त्रास असल्यामुळे बाळ खूप रडते। हा त्रास कमी करण्यासाठी बाळाची ढेकर काढणे अतिशय महत्त्वाचे आहे। झोपेचा अभाव, काही वेळा मातेची तक्रार असते की बाळ रात्रीला झोपत नाही किंवा सारखे मधामधात उठते। जर असा त्रास होत असेल तर बाळाला बसवल्यावर जर बाळाला बरं वाटत असेल तर याचा अर्थ असा समजून घ्यायला पाहिजे की बाळाच्या पोटात वायू अडकल्यामुळे बाळाला हा त्रास होत आहे। अशा वेळी ढेकर काढावी। गुदमरण्याचा धोका, बाळाला स्तनपान करण्याआधी म्हणजेच दूध पाजण्याआधी बाळाची ढेकर काढली पाहिजे। त्यामुळे आत अडकलेली हवा मोकळी होऊन बाळाला गुदमरण्याचा धोका हा कमी होतो। बाळाची ढेकर केव्हा काढावी? स्तनपान केल्यावर लगेचच बाळाची ढेकर काढावी। तसेच तोंडावाटे पातळ औषध दिल्यास लगेचच ढेकर काढावी। बाळाची ढेकर कशी काढावी? नंबर 1, तुमच्या छातीवर किंवा खांद्यावर धरून बाळाची ढेकर काढणे। नंबर 2, बाळाला मांडीवर घेऊन ढेकर काढणे। नंबर 3, दोन्ही मांड्यावर पालथे झोपवून मान उंच करून ढेकर काढणे। अशा पद्धतीने बाळाची ढेकर काढणे सोपे जाते। बाळाची ढेकर न काढल्यास होणाऱ्या समस्या कोणत्या? बाळाला अस्वस्थ वाटणे, बाळ सतत रडणे, बाळ रात्री झोपेमध्ये मधामधात उठणे, त्यानंतर बाळाच्या नाकातून तोंडावाटे उलटी बाहेर येणे, त्यामुळे बाळ गुदमरण्याची शक्यता असू शकते। उलटी होत असल्यास बाळाची मान एका बाजूला वळवावी, त्यामुळे बाळाची उलटी ही श्वसन संस्थेत जाणार नाही आणि त्यामुळे बाळाचं गुदमरण्याचं प्रमाण टाळता येतं।